लघवी प्रकरण 5 चौकोन, आता याच्यामध्ये आपण त्रिकोणाच्या दोन बाजूंच्या मध्यबिंदूचे प्रमाण याचा अभ्यास करूया. त्रिकोणाच्या कोणत्याही दोन बाजूंच्या मध्यबिंदू जोडणारा रेषाखंड तिसऱ्या बाजूला समांतर असतो व त्या बाजूच्या निम्म्या लांबीचा असतो. म्हणजे याच्यामध्ये तुम्हाला त्रिकोण एबीसी दिलेला आहे, याच्यामध्ये बिंदू पी हा बाजू एबीचा मध्यबिंदू आहे, बिंदू क्यू हा बाजू एसीचा मध्यबिंदू आहे, म्हणजे पी क्यू ही बाजू बीसीला काय आहे समांतर असेल, तर पी क्यूची जी लांबी असेल ती बाजू बीसीच्या काय होईल निम्मे होईल. म्हणजे आपण याच्यावर असं म्हणू शकतो की पी क्यू बरोबर 1/2 BC. सराव संच 5.5. आकृतीमध्ये त्रिकोण एबीसीच्या बाजू एबी, बाजू बीसी व बाजू एसी चे अनुक्रमे बिंदू एक्स वाय झेड हे मध्यबिंदू आहेत. एबी बरोबर 5 cm, एसी बरोबर 9 cm, बीसी बरोबर 11 cm, तर एक्स वाय वाय झेड व एक्स झेडची लांबी काढा. ह्या ठिकाणी ह्या आकृतीमध्ये त्रिकोण एबीसी तुम्हाला दिलेला आहे, याच्यामध्ये बिंदू एक्स हा बाजू एबीचा मध्यबिंदू आहे, वाय हा बाजू बीसीचा मध्यबिंदू आहे, झेड हा बाजू एसीचा मध्यबिंदू आहे. ह्या ठिकाणी आपण मध्यबिंदूच्या प्रमेयाचा उपयोग करूया. त्रिकोण एबीसी मध्ये बिंदू एक्स व बिंदू वाय हे बाजू एबी व बाजू बीसीचे मध्यबिंदू असेल, तर ह्या ठिकाणी एक्स वाय ची जी लांबी आहे एक्स वाय ची लांबी बाजू एसीच्या काय होईल निम्मे होईल. मग एक्स वाय बरोबर 1/2 AC मध्यबिंदूचा प्रमेयाचा आपण उपयोग करू. एक्स वाय बरोबर 1/2 × 9 एसी ची किंमत आपल्याला 9 दिलेली आहे. मग एक्स वाय बरोबर 2 × 9 लांबी उत्तर दिले आपल्याला 4.5 cm. मग तसेच आपण आता पुढे वाय झेड ची किंमत काढू. त्रिकोण एबीसी मध्ये बिंदू वाय व बिंदू झेड हे अनुक्रमे बाजू बीसी व बाजू एसी चे काय आहेत मध्यबिंदू आहेत. म्हणून वाय झेड बरोबर 1/2 AB मध्यबिंदूचा प्रमेयाचा आपण या ठिकाणी पुन्हा उपयोग केला. आधी या ठिकाणी एबीची किंमत किती दिली आपल्याला 5 दिलेली आहे. 1/2 × 5 दोनाने 5 भाग दिला तर वाय झेड किती उत्तर मिळालं 2.5 cm. आता आपल्याला एक्स झेड ची किंमत काढायची. त्रिकोण एबीसी मध्ये बिंदू एक्स व झेड हे बाजू एबी व बाजू एसी चे काय आहेत मध्यबिंदू आहे. बाजू एबी व बाजू एसी चे एक्स व झेड काय मध्यबिंदू दिले असेल तर मध्यबिंदूचा प्रमेयाचा आपण उपयोग करू. एक्स झेड बरोबर 1/2 BC. बीसी ची किंमत आपल्याला 11 cm दिलेली आहे. एक्स झेड बरोबर 1/2 × 11 दोनाने 11 भाग दिला तर उत्तर दिले 1/2 = 5.5 cm.